मी रानकेळीची बने पाहत घाटातून पायीच जातोय. वरून रिमझिम पाऊस पडतोय. मला पाहून रस्त्याने जाणारी एक कार थांबते. या घनदाट जंगलातल्या रस्त्याने सहसा कुणी जात येत नाहीत. कुणीतरी युवती गाडीतून बाहेर पाठमोरी उभी राहून अनिमिष नेत्रांनी निसर्ग सौंदर्य पाहते. पण ती तू नसतेस. मला वेड्याला इतक्या वर्षांनी वाटले की तू भेटशील तर याच रानवाटेवर. मोठा पाऊस ओसरला की नदी शांतपणे वाहू लागते. अहोरात्र तिचे नादमय संगीत ऐकू येते. मी नदीकाठी एकटाच पक्षी निरीक्षण करत बसलोय. वाटले की तू हळूच पाठीमागून येऊन माझ्या शेजारी बसून मला आश्चर्यचकित करशील. श्रावणातल्या फुलपाखरांचे रंगीबेरंगी थवेच्या थवे जंगलातील वाटेने इकडे तिकडे जाताना दिसतात. अशा वेळी वाटते त्यांचा पाठलाग करत कुठून तरी फुलराणीसारखी तू अवचित येशील. एखाद्या अंधाऱ्या वादळी रात्री नदीकाठी काजवे चमकू लागतात. ते एकेका झाडावर इतके बसतात की अंधारातही त्या झाडांना सोनेरी आकार येऊ लागतो. आपण हे कितीदा तरी पाहत असू. तुला मला काहीतरी सांगायचं होते, पण तू आता शेजारी नाहीस. हिवाळ्यात चांदण्या रात्री खंदाट खोऱ्यातील जंगलात केसराचा पाऊस पडे. एखाद्या मोठ्या शिलेवर बसून त्या केसरात केस मोकळे सोडून तू नाहत असतेस. आता त्या केसरात एकट्याने मला बसवत नाही. तुझी आठवण येते. बांबूच्या बेटा आड उभं राहून त्यातून तुझी डोकवायची सवय मी अजून विसरलो नाही. त्या घनदाट बासाच्या जंगलातून जाताना मला तुझी याद येते.